लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर, आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर। आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध, तसंच कपाट, शोकेस, बेड, ड्रेसिंग, डायनिंग, टीपॉय, सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध। याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड, तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज, अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर। साई कमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल। आजच भेट द्या साई कमल फर्निचरला। प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर। मोबाईल 98814 73 753। आमच्या गावातील सर्व प्रश्न आमदार बबनराव पासपुते यांनी पुढाकार घेत सोडवले। रस्त्यासाठी निधी मंजूर करून दिला, पाण्याची टाकी, काँक्रिटीकरण, रस्ते, बंधारा अशा एक ना अनेक योजना त्यांनी राबवल्यामुळे आमदार बबनराव पासपुते किंवा त्यांचे पुत्र विक्रम हे उभे राहिल्यावर नक्कीच निवडून येतील। आम्ही त्यांच्यासोबत 40 वर्षांपासून आहे, असं भानगाव येथील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी सीन्यूजशी बोलताना सांगितलं। विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजला असून मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार बबनराव पासपुते यांच्यासह माजी आमदार राहुल जगताप, जिल्हा सहकारी बँकेच्या संचालिका अनुराधा नागवडे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार, काँग्रेस नेते घनश्याम शेलार, शिवसेना उपनेते साजन पासपुते हे जनमानसांचा कल घेत आहेत। याची माहिती घेण्यासाठी सी न्यूजनं भानगाव या ठिकाणी भेट दिली। हे गाव श्रीगोंदा नगर रोडवरील कोळगाव नजीक आहे। कांदा आणि खवा यासाठी प्रसिद्ध असलेल्या भानगावमध्ये सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांची गर्दी आहे। आमदार बबनराव पासपुते गटाचा या ठिकाणी सरपंच असून कार्यकर्त्यांनी पासपुतेंसाठी फिल्डिंग लावली आहे। आदर तर खूपच आहे आम्हाला दादांचा, त्यांचं कामाचं पहिल्यापासून म्हणजे दादाचे खूप काम केले आमच्या इथं, आणि आजू शिवारामध्ये आमची मुलगी तिथं दिलेली, तिथं मी खूप काम केलेलं आहे। मी रस्ता बघतो पेळगाव ते आजनू ते लिंबगाव, तिथं त्या रस्त्याने मी ये जा करीत असतो। मला दादांचं खूप काम आवडलेलं आहे, आणि इथे तर पहिल्यापासून दादा संगतीत आहे, आणि आमचं रस्त्याचं काम चाललं ते एकदम भारी काम चाललेलं आहे। आणि म्हणजे खाकेबाद ते भानगाव हा एक रस्ता केला, आणि अनेक कामं केले आहेत, मशनभूमीचे केले आहेत जे केले दादांनी, आणि विके दादा हे त्यांच्याविषयी मी म्हणजे आमचं पहिल्यापासून त्यांच्यावरती विश्वास हा भरपूर आहे। त्याबद्दल दुसरं काय नाही, दादांचे म्हणजे आमचे सगळं गावातर्फे दादांना मी मानणारे माणसं आहोत सगळी, पहिल्यापासून आमच्या आवडल्यापासून, त्यामुळं काही विशेष काहीच नाही। येणाऱ्या विधानसभेला दादांना शुभेच्छा, आणि तेच होणार आहेत भविष्य काळ आमदार तेच होणार आहेत, त्यामुळं आम्हाला काही पुरतं हीच नाही। आतापर्यंत सगळी तालुक्यामध्ये सुधारणा दादानेच केलेली, म्हणजे आत्तापर्यंत जेवढी कामं झाली पाचपती साहेबांनीच केलेली, आणि राहिलेली कामं सुद्धा त्यांना आता उद्या आमदार होऊन परत करायची करावं लागणार आहे, बाकी कोणाची कामं कुठेच नाही। संपूर्ण आत्तापर्यंतचा जे इतिहास मी जसं दादा पहिल्यापासून आमदार होईल तसं मी दादांच्या बरोबर आहे, पण आत्तापर्यंत त्यांची सगळी कामं त्यांचीच, बाकी त्यांचा कुणाचाही कुठं कोणी चौकशी करा विरोध काही सांगतील, पण आत्तापर्यंत आज बी तालुक्यात बघा प्रत्येक गावामध्ये त्यांचा कधी 10 लाख 15 लाख असा निधी आहेच टाकलेला, त्यामुळे काय अडचण आहे बाकीचे, बाकी सगळे व्यवस्थित काय अडचण भरपूर आहे। आमच्या गावाला बंधारे दिलेत, काँक्रिटीकरण दिले, सगळे रस्ते दिले, आतासुद्धा खाकेपर रस्ता 4.5 कोटीचा आत्ता टाकलेला आहे, आणि टेकलेमाळा बी काही 1.25 कोटीचा काय पडलेला आहे, आणि परत आता माझा स्वतःचा बी 30 का 40 लाख टाकलेले त्याच्यावर, त्यामुळे काय अडचण नाही। आणि काल बाजार तळावरचे संपूर्ण सगळे त्यांनीच केलेले, पाणी टाकी त्यांनीच दिली, आता त्यांनी पूल बी काल ते आले तेव्हा 25 लाख रुपये द्यायच ठरवलेले, ब्लॉक फ्लॅक सगळे त्यांच्याच हास्ते झालेले, तरी काय आपलं त्यात बाकीचेच काय घेणं नाही, दादाचा कार्यक्रम ओके होईल काही त्यात शंका नाही। पहिली म्हणजे 99% काळ्या दगडावरची रेख, काही शंका नाही त्याच्यामध्ये, आणि परत राहिलेली कामं सुद्धा दादांनाच करावं लागतील परत आमदार होऊन, आमदार मंत्री आता नशीब त्यांचं पुढं, पण आमदार तर निश्चित होते, काय अडचण नाही। आम्ही जे सांगू ते आम्हाला अगदी परस्पर मिळते, आता कालच्या पुला आम्ही न बोलता त्यांनी दिलेला आहे की बा 25 लाख तुम्हाला इकडे यायला दाव्याला त्रास होतो, 25 लाख रुपये श्रद्धांजी बाबा त्यांनी पुकारून टाकले, त्यामुळे आम्हाला कधीच अडचण येत नाही की बा विके दादा असू वहिनी असू, आणि 24 तास लोकांच्या सेवेत येत ना, दादा जरी दुखते तरी विके दादा असेल, बाई असेल, वहिनी असतील, ही 24 तास सेवेतच आहेत ना। तिघांपैकी कोण उमेदवार योग्य वाटतं? आता काय नाही, ती त्यांच्या ज्याच्या आता दादानी दगड दिलं तरी विषय नाही, त्यांच्या पद्धतीने आम्ही तसं नाही सांगू शकत। गावात पाचपुते कुटुंब सदैव संपर्कात असून भविष्यात देखील इतर विकास कामं आमदार पाचपुते पूर्ण करतील, त्यांना प्रश्नांची जाण असून कामं करण्याची वृत्ती असल्यानं यंदा बबनदादांना ग्रामस्थ मताधिक्य देतील।
नव्हे तर त्यांना कामाची पावती देऊ असं सरपंच आणि ग्रामस्थांनी सांगितलंय. गणेश कवीटकर, सी न्यूज मराठी, श्रीगोंदा. मारुती इंटरप्राइजेस, आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील, तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 97 30 58 31 84 आणि 86 05 86 96 25.